कवितेचं शीर्षक आहे भाकरीचं फूल. जगातील सर्वात सुंदर फूल भाकरीचं फूल. लिपला जातो मातीचा चिखल, मातेच्या हातांनी उभारली जाते चूल. लिपला जातो मातीचा चिखल, मातेच्या हातांनी उभारली जाते चूल. पिठात टाकून पाणी तिंबले जाते कणिक, पिठात टाकून पाणी तिंबले जाते कणिक. दुधाळ भासते पाणी क्षणिक, दुधाळ भासते पाणी क्षणिक. पेटत्या निखाऱ्यावर पेटवून चूल, पेटत्या निखाऱ्यांवर पेटवून चूल. फुलते आमचे भाकरीचे फूल, फुलते आमचे भाकरीचे फूल. मुक्या बैलांच्या जीवावर नि बेभरोशी गरजणाऱ्या आभाळावर विसंबून, मुक्या बैलांच्या जीवावर नि बेभरोशी गरजणाऱ्या आभाळावर विसंबून केली जाते मोत्यासारख्या दाण्यांची पेरणी. ऐकत ऐकत रागू मैनेची गाणी, केली जाते मोत्यासारख्या दाण्यांची पेरणी. ऐकत ऐकत रागू मैनेची गाणी. जेव्हा फुलती शेत होतं रान आबादानी, जेव्हा फुलती शेत होतं रान आबादानी. मेहनतीच्या वखरणीने तणकट होई बिबोड, मेहनतीच्या वखरणीने तणकट होई बिबोड. घामाच्या भिजवणीने बुजवले जाई भगळींचे भगदाड, घामाच्या भिजवणीने बुजवले जाई भगळींचे भगदाड. जेव्हा धरले जाते चिपाड, जेव्हा धरले जाते चिपाड. सूर्यप्रकाशावर वाढते आमचे भाकरीचे झाड, सूर्यप्रकाशावर वाढते आमचे भाकरीचे झाड. खळं करून नेल्यानंतर, खळं करून दळून नेल्यानंतर माय पेटवते चूल, खळं करून दळून नेल्यानंतर माय पेटवते चूल. तेव्हा कुठे उमलते भाकरीचे फूल, तेव्हा कुठे उमलते भाकरीचे फूल. डोळे खुपत खुपत माय फुकते चूल, डोळे खुपत खुपत माय फुकते चूल. ताट घेऊन बसते समोर तिचे मूल, ताट घेऊन समोर बसते तिचे मूल. खसकते माय, खसकते माय की जेवत जेवत जाळ फुकीत जाय, खसकते माय की जेवत जेवत जाळ फुकीत जाय. फुकटचे खाणे आपल्या रक्तात नाय, फुकटचे खाणे आपल्या रक्तात नाय. मोडू लागताच भाकरी माय घालते उनवणी, मोडू लागताच भाकरी माय घालते उनवणी. उनवणी म्हणजे गरम करून भाकर मोडत असताना भाकरीला जोडण्यासाठी तयार केलेलं पीठ. मोडू लागताच भाकरी माय घालते उनवणी. मोडलेली स्वप्न जोडायची हीच आमची जीवन शिकवणी, मोडलेली स्वप्न जोडायची हीच आमची जीवन शिकवणी. पिठानेच पिठाची केली जाते जोडणी, पिठानेच पिठाची केली जाते जोडणी. जीवनज्ञानही मिळते त्यावर भाकरीचे फूलही फुलते, जीवनज्ञानही मिळते त्यावर भाकरीचे फूलही फुलते. आराची प्रखरता जशी जशी वाढत जाते, आराची प्रखरता जशी जशी वाढत जाते. तोच माय आरावर दूध ठेवते, तोच माय आरावर दूध ठेवते. जसा जसा जाळ वाढत जाय, जसा जसा जाळ वाढत जाय दुधावर येई साय, जसा जसा वाळ वाढत जाय दुधावर येई साय. साय बघताच आठवते घामेजलेली माय, साय बघताच आठवते घामेजलेली माय. खालमानेने घास गिळत असताना, खालमानेने घास गिळत असताना माय काळजाने पिघळते, माय काळजाने पिघळते. देवाच्या तुपाच्या वातीसाठी ठेवलेली साय, देवाच्या तुपाच्या वातीसाठी ठेवलेली साय. पटकन माझ्या ताटात टाकते, पटकन माझ्या ताटात टाकते. काय सांगू भाऊ जगात अशी चव नाही, काय सांगू भाऊ जगात अशी चव नाही. भाकरीच्या फुलाचा सुगंध फ्रेंच डिओला कधीच नाही, फ्रेंच डिओला कधीच नाही. करपायला लागली भाकरी माय भाकरी तव्यावर हात ठेवून फिरवते, करपायला लागली भाकरी की माय तव्यावर हात ठेवून फिरवती. भाकरी फिरवणे हा वाक्प्रचार राजकारणात वापरणाऱ्यांची मग अवकात कळते, भाकरी फिरवणे हा वाक्प्रचार राजकारणात वापरणाऱ्यांची मग अवकात कळते. तुम्ही काय अशी भाकरी फिरवता बेभाड खाऊ, तुम्ही काय अशी भाकरी फिरवता बेभाड खाऊ. स्वतःची भाकरी स्वतः फिरवायला माझ्या माईचा जिगर लागते, स्वतःची भाकरी तपत्या तव्यावर ठेवून फिरवायला माझ्या माईचा जिगर लागते. आमच्या घामाच्या तेलावरच तुमची गाडी पळते, आमच्या घामाच्या तेलावरच तुमची गाडी पळते. हलकटपणाचे डाग तुमची नीळ टाकून प्रेस केलेली इस्त्री झाकते, हलकटपणाचे डाग तुमची नीळ टाकून प्रेस केलेली इस्त्री झाकते. चमचेगिरी करणाऱ्यांकडून मिळणाऱ्या पुष्पगुच्छातील फुलांपेक्षा, चमचेगिरी करणाऱ्यांकडून मिळणाऱ्या पुष्पगुच्छातील फुलांपेक्षा कष्टाच्या भाकरीचे फूल जगात भारी वाटते, कष्टाच्या भाकरीचे फूल जगात भारी वाटते. निसर्गाची साथ राहू दे जमिनीची माया असू दे, निसर्गाची साथ राहू दे जमिनीची माया असू दे. दुधात चुरलेली भाकर तोंडी लावायला हिरव्यागार मिरच्यांचा ठेचा, दुधात चुरलेली भाकर तोंडी लावायला हिरव्यागार मिरच्यांचा ठेचा. लागलंच तिखट तर मुरलेले आंब्याचे लोणचे. चव लेकांनो तुम्हाला काय कळते. असे आमचे भाकरीचे फूल आम्हाला खूप चांगले वाटते. जेवायला बसायच्या आत पहिला घास जमिनीला,
जेवायला बसायच्या आत पहिला घास जमिनीला, शेपटी वर करून जवळ येणाऱ्या इमानदार कुत्र्याला. नंतरच भाकरीचे फूल पोटाच्या देव्हाऱ्यावर चढते. नंतरच भाकरीचे फूल पोटाच्या देव्हाऱ्यावर चढते. भाकरीच्या फुलांची शोभा काही औरच असते. भाकरीच्या फुलांची शोभा काही औरच असते. गावरानी चिकनचा रस्सा चुरलेल्या 2-3 भाकरी. गावरानी चिकनचा रस्सा चुरलेल्या 2-3 भाकरी कडक केली तर तंदुरी तिच्या पुढी झाट मारते. भूकच काय तहानही हरते. भूकच काय तहानही हरपते. बसलेला माणूस ढेकर देऊनच उठते. हीच तर खरी शोभा भाकरीच्या फुलांची असते. हीच तर खरी शोभा भाकरीच्या फुलांची असते. गाडी घोडी बंगला गाडी. गाडी घोडी बंगला माडी. सुंदर बायकोची गोलगोल साडी. मालाचा भाव पडायला का बरे तुमची खूप खूप जळते. मालाचा भाव पडायला का बरे तुमची धुपून धुपून जळते. तुम्ही ऐशमध्ये राहावा पण आम्हाला पण जगू देत. पिझ्झा बर्गर खावा तुम्ही ऐशमध्ये राहावा पण आम्हाला पण जगू देत जावा. भाकरीच्या फुलावर तरी तुमचा स्वार्थी भुंगा नसावा. भाकरीच्या फुलावर तरी तुमचा स्वार्थी भुंगा नसावा. एवढं तरी स्वतःच्या मनाला लाजा. एवढं तरी स्वतःच्या मनाला लाजा. फुलू दे आमचं भाकरीचं फूल. फुलू दे आमचं भाकरीचं फूल. पोटाच्याच तर देवाची करतो आम्ही पूजा. पोटाच्याच तर देवाची करतो आम्ही पूजा. पेटवून आमची चूल. फुलवतो भाकरीचं फूल. फुलवतो भाकरीचं फूल. फुलवतो भाकरीचं फूल. धन्यवाद.